मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोटल तुमचं सर्वांचं स्वागत करतो। तर मंडळी, आज म्हणजे जातात मंदिरात आमच्या गावदेवीच्या, आणि तिथून मग दुसरीकडे धर्मबाजी आहे आमचं देवस्थान, तिथे जायचं आहे। ही आज शेवटची व्हिडिओ असेल मला वाटतं गावातली, कारण का उद्या 3:30 वाजताची गाडी आहे दापोलीपर्यंत। तर मी जाणार आहे मुंबईला, तर आता मंदिरामध्ये नारळ द्यायचे आहेत। तर तुम्हाला बोललो मंदिर पण दाखवावा, लास्ट दिवस आहे आता इकडचा गावचा। लवकर ये रे जिगू, बाकी बोचके ठेवलेले सर्व ना हे जे आहेत कणसांचे, दामकायची बाकी आहेत। कणसा बिनसा डांकून नाही जात, आता अजून स्टँड घेऊन जाते। याला तर तुम्ही ओळखतच असाल, जिगिन्या। अरे ह्याला अशी कशी रे केलेली यांनी, हा बघ ह्याचा पाईप पण निघला। तर आमच्या इकडच्याने सर्व तोडाफोड केलेली आहे, तू पण असेल त्याच्यात। स्टँडची वाटच लावून टाकली नाही पूर्ण, तर कॅमेरा पण लावू शकत नाही ना मोबाईल लावू शकत धड। आता फेविक्विक चिपकवला म्हणून जरा चांगला आहे। तर मित्रांनो, आता आम्हाला कोण भेटला आहे, सौरभ आला आहे। तोंड तरी दाखवा, हाय तरी करा कॅमेरे। सौरभचा तोंड दिसतच नाही। मंडळी, आमची ही गावची पालखी असते ती इथून वरती जाते, म्हणजे रात्रीची येते आमच्या गावात येते, त्यावेळी इकडून येते। पण आता इकडूनच आणतात, रस्ता बंद झाला ना रे तो। इथून बघ वरती जायची पालखी अशी तिकडून आपल्या गावात फिरून। नाही नेत, यंदा पण इथूनच घेतली। मंडळी, जाता जाताना ही आमची राट आहे पूर्ण, इकडे पूर्ण जंगल दिसतो ना सर्व, तो राट आहे त्याला बोलतात, देवळाच्या तिकडचे। आणि बघा इकडे पूर्ण राटीमध्ये ना असे कांदे आहेत, ना कांदे बोलतात, म्हणजे मूर्त्या असतात दगडावर शील कोरलेल्या। ते सौरवला माहिती आहे, सौरवला पप्पाने सांगितलं कोणत्या देवाची आहे ती मला पण माहिती नाही। तर अशा भरपूर आहेत अशा प्रकारच्या, मी शिमग्याच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलेल्या 2-3, कुणी सांगितलं। तर मंडळी, ह्याला सांगितलेलं पप्पानी, कारण का भेटली असेल कधी नांगराखाली। इकडे शेती करायची पहिली लोक, नाचण्या वऱ्या भरपूर। तर आताच फक्त नाही करत, नाहीतर इकडे आता भरपूर असं नाचण्या वऱ्या। आता सर्व माणसं मुंबईला आहेत, तर त्यावेळी भेटलेली आई बोलतो, कारण पप्पाने सांगितलेलं ह्याला, म्हणजे पप्पांना पण कोणते सांगितलेलं आहे जुन्या माणसाने। चल तर आता खाली ते रस्ता बेंदलेला आहे पूर्ण, इकडून पहिला रस्ता होता नाही रे, इथून पहिला रस्ता होता माहिती आहे ना, अर्जुन बाबांच्या घरापासून तो डायरेक्ट इथे खाली यायचा। तर आता इकडून यावं लागतं, आता फिरून असं। तर इथून शॉर्टकट होता डागतून डायरेक्ट खाली, ती माहिती आहे, ती दाखवू कधीतरी आपण डाग। तर मंडळी, ही आहे साना, इथे म्हणजे साना शिलवतात आमच्या पालखीच्या शिंग्यामध्ये। आणि इथे आहे होम आहे म्हणजे मोठा, तर तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये। माझ्या गावाच्या गावदेवी गो, तुझा महिमा काय वर्णू गो। मंडळी, टाला आहे ह्याला, म्हणजे मंदिराला पहिला ओपन होता मंदिर, पण म्हणजे जुना होता त्यावेळी। हा बोर्ड असा ठेवलेला आहे तो, इथे एक झाड आहे, हाडवात पडला आहे, हा पण वादातच पडलेला आहे का रे। पांडीवर आपट, पांडीवर उलटा नको, सीधा खाली चापट। हाय अक्का, रन जरा।
बाबा तू नको ठेव. विश्वाची आमच्या गावाची गावदेवी. आदिशक्ती तू विश्वाची आमच्या गावाची गावदेवी. तर मंडळी हा इथे खाली होल आहे आणि इकडूनच्या साईड माणसं येतात त्यांच्यासाठी हा रस्ता आहे वरती. पायऱ्या त्या पण तुटल्यात पायऱ्या सर्व. आणि इथे खाली हा पाणी आहे. उन्हाळा तर नसतो पाणी इथे, खाली तिकडे असतो का मला पण माहिती आहे, असतो तो खाली असतो. तर त्याचं पाणी पिताव. हा कोण तर ह्या होलाला पण आम्ही किरव्याने आलेलो रात्रीचं. ही 2 नंबरची व्हिडिओ आहे रात्रीची, ती ह्याच होलाला आलेलो आम्ही. मंडळी आता पोचलो आम्ही इकडे. तर हा देव आहे तो इथून रस्त्यावरून पण दिसतो. माझ्या गावाचे गावदेवी गो तुझा महिमा काय वर्णू गो. माझ्या गावाच्या गावदेवी गो तुझा महिमा काय वर्णू गो. आदिशक्ती तू विश्वाची आमच्या गावाची गावदेवी. आदिशक्ती तू विश्वाची आमच्या गावाची गावदेवी. तर मंडळी आता नारळ बिरळ देऊन झालेलं आहे सर्व. एक हातात इकडे खोबरा. काय वा. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ती आम्हाला कमेंट करून कळवा आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा. कारण का एका व्हिडिओमध्ये एकच सबस्क्राईब वाढतोय, तर त्याच्यामध्ये सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर इकडून ऊन पडतोय ह्या साईडून, डोळ्यावर ऊन मारतोय. तर आता तुम्हाला व्हिडिओ कशी वाटते ते आम्हाला आवर्जून कळवा. आता मी मुंबईला जाईन, त्याच्यानंतर मग मुंबईला करायला भेटल्या तर करीन तिकडे पण व्हिडिओ. तर नाही भेटल्या तर मग गावाला येऊन परत करीन, नाही तर मग गावाची पोरं आहे ती पाठवतील मला व्हिडिओ काढून, तिकडून मग एडिट करून मग तुम्हाला टाकेन मी यूट्यूबला. आणि तर मित्रांनो आता इथे थांबतो. परत तशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि हे पण आता परत बघायला भेटतील का नाही माहीत नाही. संकेत, याचं नाव संकेत, याचं नाव जिग्नेश. जिग्नेश हा इकडं, हा सौरभ. टाटा. टाटा.